नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। सध्या प्रचंड उन्हाळा आहे। या उन्हाळ्याचा सगळ्यांनाच त्रास होतो। मग ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप घाम येतो। घाम हा सगळ्यांनाच येतो। कदाचितच कोणीतरी असं असेल की त्याला घाम येत नाही, त्यांना घाम येत नाही किंवा त्यांना त्या घामाचा त्रास होत नाही। पण घाम येणं गरजेचं देखील आहे, कारण आपले जे शरीरातील किंवा आपल्या बॉडीवरचे जे ओपन पोर्स आहे त्यातून आपल्या शरीरातील जे घाण आहे ती घामावाटे बाहेर टाकली जाते। मात्र या घामातून जर घाण वास येत असेल तर तो कुणाला आवडेल? तर तो कुणालाच आवडत नाही। म्हणूनच त्याच्यावर आपण काही उपाय करू शकतो। मग त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात। चला तर मग सुरू करूया। उपाय आपण असा करू शकतो की दिवसातून 2दा आंघोळ करणं। मात्र ही जी आपण आंघोळ करतो ही कशी केली पाहिजे? तुम्ही कोमट पाण्याने करा, थंड पाण्याने करा, तुम्हाला हव्या तशा पाण्याने टेम्परेचरच्या पाण्याने तुम्ही आंघोळ करा। मात्र त्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकणं अत्यंत गरजेचं आहे। जर तुमच्या घरात जुने लोक असतील तर ते तुम्हाला सांगतील की आंघोळीमध्ये कडुलिंबाची पानं टाकली तर त्याचा खूप फायदा हा आपल्याला होतो, कारण कडुलिंबाची पानं हे अँटीसेप्टिक असतात। आपल्या शरीरावरचे जंतू बऱ्या प्रमाणात ते मारण्याचा प्रयत्न करतात किंवा मारतात। म्हणूनच आंघोळ करताना कडुलिंबाची पानं वापरणं अगदी गरजेचं आहे। जर तुम्हाला कडुलिंबाची पानं बाजारात अवेलेबल होत नसतील तर तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा रस तो आंघोळ करताना 4 ते 5 थेंब पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता। नाही जर तुम्हाला कडुलिंबाची पानं आणि कडुलिंबाच्या पानांचा रस देखील बाजारात अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारे सॅव्हलॉन वापरू शकता। म्हणजेच हे जे सॅव्हलॉन आहे ते पण अँटीसेप्टिक आहे। त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपण असं बॉडी वॉश किंवा बॉडी जेल हे आहे ते आपण यूज करू शकतो आंघोळ करताना। आणि ते काय करायचं आहे, एक असा स्क्रबर घेऊन त्याच्यावर बॉडी वॉश टाकून त्यांनी पूर्ण बॉडीवर स्क्रब करायचं आहे आणि आंघोळ करायची आहे। त्याने काय होतं की आपल्या बॉडीवरचे जे घाण आहे, धूळ आहे, माती आहे ती निघून जाते, कारण आपल्याला पूर्ण बॉडीला स्क्रब, क्लीनअप, क्लिन्झिंग वगैरे करणं जमत नाही। म्हणून जर असे बॉडी जेल, बॉडी वॉश वापरले तर त्याचा बराच फायदा होतो। पुढचा उपाय म्हणजे आपण आंघोळ केल्यानंतर ज्या वेळेस आपण पूर्ण टॉवेलने आपलं अंग कोरडं करतो त्याच्या वेळी हे निव्हियाचं रोल ऑन वापरा, त्यांनी पण बराच फरक पडेल। निव्हियाचं रोल ऑन हे सगळ्यांनाच माहिती आहे। ते डार्क अंडरआर्मसाठी देखील वापरलं जातं किंवा एखादं डिओड्रंट म्हणून सुद्धा वापरलं जातं। मग ते मुलींसाठी आणि मुलांसाठी दोघांसाठी अवेलेबल आहे। हे जे डिओड्रंट आहे किंवा हे जे रोल ऑन आहे हे मी वापरून बघितलेलं आहे। याचा खरंच चांगला इफेक्ट आपल्या स्किनवर होतो। तर ते असं रोल ऑन करायचं आहे, हे बराच काळ टिकतं, म्हणजे 4 ते 5 तास याचा इफेक्ट राहतो। आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जवळ कोणता ना कोणता डिओड्रंट असणं अगदी गरजेचं आहे। मग ते 2 डिओड्रंट तुमच्या जवळ, कोणतेही 2 डिओड्रंट तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे। जर तुमच्याकडे रोल ऑन असेल तर तुम्ही 1 डिओड्रंट सोबत ठेवा, आणि जर तुमच्याकडे रोल ऑन नसेल तर तुम्ही कोणतेही तुम्हाला आवडणारे 2 डिओड्रंट किंवा स्प्रे, बॉडी स्प्रे तुम्ही वापरू शकता। कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्स मध्ये लिहून नक्की कळवा। जर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील। भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत।